नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात संध्याला. हैदराबाद येथे झालेल्या स्टेट लेवल अॅबकस कॉम्पिटिशन स्पर्धेमध्ये जिजामाता प्राथमिक विद्यालयातील 5 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत सर्व सहभागी विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलंय. सहभागी सर्व विद्यार्थ्यांना ट्रॉफी सर्टिफिकेट मिळालेत. इयत्ता 3 या वर्गातील मृदुल शिंदे या विद्यार्थिनीला प्रथम क्रमांक, इयत्ता 7 या वर्गातील विराज साळुंके याचा प्रथम क्रमांक, इयत्ता 2 या वर्गातील अन्वय खाडे, आदिती आठवले, विभास भडसावळे यांना द्वितीय क्रमांक मिळालाय. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर, मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे, जाधव सर, विद्या जाधव, करिश्मा जाधव आणि सर्व शिक्षकांचं सहकार्य लाभलं. यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि सर्व शिक्षकांचे श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड या संस्थेच्या अध्यक्षा आनंदी काकी जगताप, पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार आणि संस्थेचे सचिव संजय जगताप, संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक सनदी अधिकारी डॉक्टर राजेंद्र जगताप, ग्रामीण संस्थेच्या अध्यक्षा आणि संस्थेच्या विश्वस्त राजवर्धिनीताई जगताप, संस्थेच्या विश्वस्त डॉक्टर अस्मिताताई जगताप, संस्थेचे संस्थापक सचिव डॉक्टर MS जाधव, सहसचिव दत्तात्रय गवळी, व्यवस्थापक काणिफनाथ आमराळे, पुणे जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, जिजामाता संकुलाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर, पर्यवेक्षक सतीश पिसाळ, शाळा समन्वयक प्रल्हाद गिरमे यांनी अभिनंदन केलंय. याप्रसंगी मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळा या उपक्रमामध्ये जिजामाता हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजचा पुणे जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक आल्यामुळे जिजामाता विद्यालयाचे पालक सौ विदुला भडसावळे, सौ सुनीता भडसावळे आणि श्री वेदप्रकाश भडसावळे या भडसावळे परिवारानं जिजामाता हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य माननीय श्री नंदकुमार सागर सर आणि जिजामाता प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ गायत्री बेलसरे मॅडम यांचा सत्कार केला. तसेच जमलेल्या विद्यार्थ्यांना आणि जिजामाता संकुलाच्या सर्व स्टाफला अल्पोपहार दिला. याप्रसंगी श्री पांडुरंग शिंदे, सौ साधना आठवले, सौ मनीषा साळुंके हे विद्यालयाचे पालक उपस्थित होते. संध्या लाइव साठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्या लाइव न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.